मित्रांनो, आज संध्याकाळी पावसाच्या येण्याचं असं मनमोहक दृश्य निर्माण झालं होतं आणि अप्रतिम सौंदर्य दिसत होतं. जसं काही पक्ष्यांना वाटत होतं की आत्ताच पाऊस पडणार आहे, असे ते किलबिलाट करत होते आणि आकाशात उंच भरारी घेऊन एकमेकाशी मजा मस्ती करत होते. मित्रांनो, काय सांगू, हे क्षण बघितल्याबरोबर मी खिशातून कॅमेरा काढला आणि लगेच हे चित्र मी माझ्या कॅमेऱ्यात टिपलं. अप्रतिम नजारा होता मित्रांनो. बघा, काय क्लायमॅक्स तयार झाला होता आणि पक्षी काय मजा करत होते. काय सांगू तुम्हाला, हे वर्णन मी शब्दात करू शकत नाही. असे छान चित्र तयार झाले होते मित्रांनो. काय सांगू, खूपच छान, खूपच छान. बघा काय चित्र तयार झालंय. निसर्गाचं सौंदर्य बघा, डोळ्यांनी अनुभवा तुमच्या. खूप खूप छान मित्रांनो, अप्रतिम नजारा या.